11th कॉमर्समधील पहिलं प्रकरण इंट्रोडक्शन टू बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी याला आज आपण सुरुवात करूया. यामधील ज्या बेसिक कन्सेप्ट आहे त्याचा आपण आज अभ्यास करूया. पहिली व्याख्या आहे बुक कीपिंग. बुक कीपिंग इज अन आर्ट ऑफ रेकॉर्डिंग बिझनेस डीलिंग इन अ सेट ऑफ बुक्स. या व्याख्येचा अर्थ असा होतो, जे बिझनेस डीलिंग आहे म्हणजेच ट्रान्झॅक्शन आहे ते ट्रान्झॅक्शन बुक्स ऑफ अकाउंटमध्ये नोंदविण्याची कला म्हणजे बुक कीपिंग होय. पुढील व्याख्या बुक कीपिंगचीच परत. बुक कीपिंग इज द सायन्स अँड आर्ट ऑफ करेक्टली रेकॉर्डिंग इन द बुक्स ऑफ अकाउंट ऑल दोज बिझनेस ट्रान्झॅक्शन दॅट रिझल्ट्स इन ट्रान्सफर टू मनी और मनीज वर्थ. मागील व्याख्येपेक्षा या व्याख्येमध्ये विस्तृत स्वरूपात मांडणी केलेली आहे. जे बिझनेस ट्रान्झॅक्शन आहे ज्याला मॉनेटरी व्हॅल्यू आहे किंवा ज्याचं पैशात रूपांतर आहे, अशाच बिझनेस ट्रान्झॅक्शनचं रेकॉर्डिंग बुक्स ऑफ अकाउंटमध्ये रूल्सच्या माध्यमातून केलं जातं. त्याला बुक कीपिंग असं म्हणतात. Accountancy refers to the entire body of theory and process of accounting. बुक कीपिंगमध्ये आपण रोज घडणारे जे ट्रान्झॅक्शन आहे ते नोंदवण्याचं काम करतो आणि अकाउंटन्सीमध्ये त्या नोंदवलेल्या ट्रान्झॅक्शनवर प्रक्रिया करण्याचं काम करतो. पुढील व्याख्या आहे अकाउंटन्सी. नियरली एव्हरी बिझनेस एंटरप्राइजेस हॅज एन अकाउंटिंग सिस्टम. It is a means of collecting, summarizing, analyzing, and reporting in a monetary terms information about the business transaction. मागील व्याख्येपेक्षा या व्याख्येमध्ये विस्तृत स्वरूपात मांडणी केलेली आहे. बघा, या ठिकाणी जे आपण ट्रान्झॅक्शन नोंदवतो त्याची माहिती जमा करणे म्हणजेच कलेक्टिंग करणे, त्यानंतर समरायझिंग म्हणजे त्यावर गणितीय प्रक्रिया करणे, त्यानंतर ॲनालायझिंग म्हणजे त्याचं विश्लेषण करणे, आणि त्यानंतर रिपोर्टिंग म्हणजे आपले आलेले जे कन्क्लुजन्स आहे ते रिप्रेझेंट करणे, याला म्हणतात रिपोर्टिंग. या सर्व प्रक्रियांचा समावेश आपल्याला अकाउंटन्सीमध्ये बघायला मिळतो. पुढील व्याख्या आहे ट्रान्झॅक्शन. एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस between two persons or parties for money or money's worth is known as transaction. दोन व्यक्ती किंवा संस्थांमध्ये गुड्स किंवा सर्व्हिसेस यांचे पैशासाठी होणारे हस्तांतरण किंवा देवाणघेवाण याला ट्रान्झॅक्शन असं म्हणतात. यानंतर क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्झॅक्शन किंवा टाईप्स ऑफ ट्रान्झॅक्शन बघा. पहिलं आहे मॉनेटरी ट्रान्झॅक्शन, दुसरं आहे नॉन मॉनेटरी ट्रान्झॅक्शन. मॉनेटरीमध्ये कॅश ट्रान्झॅक्शन आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शन, नॉन मॉनेटरी ट्रान्झॅक्शनमध्ये बार्टर ट्रान्झॅक्शन येतात. अशा प्रकारे आपल्याला ट्रान्झॅक्शनचं वर्गीकरण करता येतं. ट्रान्झॅक्शनचा पहिला प्रकार मॉनेटरी ट्रान्झॅक्शन. The transaction which involves an exchange of money or money's worth directly or indirectly is called monetary transaction. ज्या ट्रान्झॅक्शनमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पैशाचा संबंध येतो अशा ट्रान्झॅक्शनला मॉनेटरी ट्रान्झॅक्शन म्हणायचं. पुढे आहे कॅश ट्रान्झॅक्शन. अ बिझनेस ट्रान्झॅक्शन इन विच कॅश इज पेड और रिसिव्ड इमिडिएटली इज नोन ॲज कॅश ट्रान्झॅक्शन. याचा अर्थ असा, जेव्हा ट्रान्झॅक्शन घडतं तेव्हा जर लगेच पैशाची देवाणघेवाण होत असेल तर अशा ट्रान्झॅक्शनला कॅश ट्रान्झॅक्शन असे म्हणावे. Credit transaction. A credit transaction is one in which cash is not paid or received immediately at the time of transaction, but it is paid or received at a later date.
क्रेडिट ट्रान्झॅक्शनमध्ये जेव्हा ट्रान्झॅक्शन घडतं तेव्हा लगेच पैशाची देवाणघेवाण होत नाही, तर पैशाची देवाणघेवाण ही फ्युचर डेट किंवा नंतरच्या तारखेला होत असते. त्याला म्हणायचं आहे क्रेडिट ट्रान्झॅक्शन. देन पुढे आहे नॉन मॉनेटरी ट्रान्झॅक्शन. द ट्रान्झॅक्शन विच डज नॉट इन्व्हॉल्व ॲन एक्सचेंज ऑफ मनी or money's worth directly or indirectly are called non-monetary transaction. ज्या ट्रान्झॅक्शनमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या पैशाची देवाणघेवाण केलेली नसते अशा ट्रान्झॅक्शनला नॉन मॉनेटरी ट्रान्झॅक्शन असं म्हटलं जातं. पुढील व्याख्या आहे एंट्री. रेकॉर्डिंग ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन in the proper form or method in the books of account is called an entry. व्यवसायाचे जेही ट्रान्झॅक्शन घडतात ते ट्रान्झॅक्शन बुक्स ऑफ अकाउंटमध्ये नियमांच्या आधारे नोंदविणे म्हणजे एंट्री. यानंतर पुढे आहे नॅरेशन. अ ब्रीफ एक्सप्लेनेशन ऑफ द business transaction for which an entry is passed is called as a narration. जी एंट्री आपण बुक्स ऑफ अकाउंटमध्ये नोंदवतो त्या एंट्रीचे थोडक्यात वर्णन किंवा स्पष्टीकरण म्हणजे नॅरेशन. पुढची कन्सेप्ट आहे गुड्स. द टर्म गुड्स refer to merchandise, commodities, articles or things in which a trader trades. व्यापारी ज्या वस्तूचा व्यापार करतो ती वस्तू म्हणजे त्या व्यवसायाचं गुड्स असते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं सायकलचं दुकान जर असेल तर सायकल किंवा सायकलचे पार्ट ही त्या दुकानाचे गुड्स आहे. त्यानंतर पुढे आहे कॅपिटल. द टोटल अमाऊंट इन्व्हेस्टेड इन टू द बिझनेस बाय द ओनर इज कॉल्ड कॅपिटल. कॅपिटलचं सूत्र आहे कॅपिटल इज इक्वल टू असेट मायनस लायबिलिटीज. व्यावसायिकाने व्यवसाय सुरू करण्यासाठी गुंतवलेली सर्व रक्कम म्हणजे त्या व्यवसायातील त्या मालकाचं कॅपिटल होय. कॅपिटल हे कॅशच्या स्वरूपात, एखाद्या असेटच्या स्वरूपात किंवा गुड्सच्या स्वरूपात असू शकते. पुढील कन्सेप्ट आहे ड्रॉइंग. द अमाऊंट ऑफ कॅश ऑर व्हॅल्यू ऑफ गुड्स, असेट एक्सेट्रा withdrawn from the business by the owner for personal use is called as drawing. व्यवसायाच्या मालकाने व्यवसायातून त्याच्या वैयक्तिक वापरासाठी जर कॅश, गुड्स किंवा एखादी ॲसेट घेतली असेल तर त्याला ड्रॉइंग असे म्हणतात. पुढे आहे डेटर्स. अ पर्सन हू हॅज टू पे to the business for getting goods and services on credit is known as debtor. आपण दुसऱ्या व्यक्तीला जर उधारीत एखादं गुड्स किंवा सर्व्हिसेस पुरवलेली असेल तर त्याची जी येणं असलेली रक्कम आहे त्या रकमेला आणि त्या व्यक्तीला दोघांनाही डेटर्स असे म्हणावे. पुढे आहे क्रेडिटर. A person to whom business has to pay for getting goods or services on credit is known as creditor. क्रेडिटर्स म्हणजे अशी व्यक्ती ज्याच्याकडून आपण गुड्स किंवा सर्व्हिसेस ऑन क्रेडिट म्हणजेच उधारीत घेतलेले आहे आणि त्याला आपण पैसे देणं लागतो, त्या व्यक्तीला किंवा त्या रकमेला दोघांनाही क्रेडिटर्स असं म्हणावं. पुढे आहे बॅड डेब्ट. ॲन इरिकव्हरेबल अमाऊंट फ्रॉम अ डेटर इज नोन ॲज बॅड डेब्ट. आपण यापूर्वी डेटर्स
ची संकल्पना बघितलेली आहे. तर या डेटर्सपैकी जी रक्कम वसूल झालेली नाही म्हणजेच पैसे बुडालेले आहे त्याला बॅड डेब्ट असे म्हणतात. त्यानंतर आहे एक्सपेंडिचर, ॲन अमाऊंट स्पेंट बाय द बिझनेस फॉर एनी कन्सिडरेशन रिसिव्ड बाय द बिझनेस इज कॉल्ड एक्सपेंडिचर. व्यवसायाने खर्च केलेली अशी रक्कम ज्यातून व्यवसायाला काहीतरी बेनिफिट्स किंवा परतावा मिळतो त्याला एक्सपेंडिचर असे म्हणावे. एक्सपेंडिचरचे दोन प्रकार, एक कॅपिटल एक्सपेंडिचर आणि दुसरं रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. त्यापैकी कॅपिटल एक्सपेंडिचर, दिस एक्सपेंडिचर इज incurred to acquire fixed asset or to increases the value of fixed asset. It gives the benefit for a long period of time and it is non-recurring in nature. कॅपिटल एक्सपेंडिचरमुळे व्यवसायाच्या फिक्स असेटमध्ये वाढ होते किंवा त्याचं मूल्य वाढतं फिक्स असेटचं. तसंच हा जो खर्च आहे तो दीर्घकाळापर्यंत परत करण्याची गरज पडत नाही. अशा खर्चाला कॅपिटल एक्सपेंडिचर असे म्हणतात. त्यानंतर पुढे आहे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इज ॲन एक्सपेंडिचर फ्रॉम विच no further benefit is expected but having immediate or short term benefit may be less than 1 year. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे असा खर्च जो व्यवसायाला वारंवार करावा लागतो. फॉर एक्झाम्पल सॅलरी असेल किंवा कच्चा माल असेल तर अशा खर्चाला आपण रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असे म्हणतो. पुढे आहे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, ॲन एक्सपेंडिचर विच इज बेसिकली रेव्हेन्यू इन नेचर बट बेनिफिट ऑफ विच इज नॉट exhausted within 1 year is called as deferred revenue expenditure. डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर हा रेव्हेन्यू एक्सपेंडिचरच असतो, परंतु पुढील 4-5 वर्षांचा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर जर एकाच वेळेस पेड केलेला असेल तर अशा खर्चाला डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असे म्हणतात. आणि त्याचं उदाहरण असं देता येईल, पुढील 4-5 वर्षाचा जे ॲडव्हर्टाइजमेंटचा खर्च आहे तो एकाच वेळी पेड केला जातो. यानंतर पुढे आहे ट्रेड डिस्काउंट. इट इज ॲन अलाउन्स गिवन on a catalog price or list price of goods. This discount is allowed at the time of purchase/sale of goods. वस्तूच्या छापील किमतीवर जर खरेदी किंवा विक्रीच्या वेळी ट्रेडर डिस्काउंट देत असेल किंवा ट्रेडरला डिस्काउंट मिळत असेल तर अशा डिस्काउंटला ट्रेड डिस्काउंट असे म्हणता येईल. असा ट्रेड डिस्काउंट बुक्स ऑफ अकाउंटमध्ये नोंदविला जात नाही. पुढे आहे कॅश डिस्काउंट. इट इज द अमाऊंट डिडक्ट फ्रॉम द फायनल अमाऊंट ड्यू ॲट द टाईम ऑफ रिसिप्ट ऑर पेमेंट. प्रत्यक्ष पैशाची देवाणघेवाण होत असताना फायनल अमाऊंटवर जो डिस्काउंट दिला जातो किंवा डिस्काउंट मिळतो त्याला कॅश डिस्काउंट असे म्हणतात. असा जो कॅश डिस्काउंट आहे तो बुक्स ऑफ अकाउंटमध्ये आपल्याला नोंदवावा लागतो, कारण हा एकतर फायदा असू शकतो किंवा तोटा असू शकतो. त्यानंतर आहे सॉल्वंट. इफ person's asset are more than his liabilities or equal to his liabilities, he is called as a solvent person. एखाद्या व्यक्तीची असेट त्याच्या लॅबिलिटीपेक्षा जास्त असेल किंवा त्याच्या लॅबिलिटी इतकी असेल तर अशा व्यक्तीला सॉल्वंट पर्सन असे म्हणावे. त्यानंतर आहे इन्सॉल्वंट. अ पर्सन हुज लॅबिलिटीज आर
more than his asset is an insolvent person. इन्सॉल्वंट म्हणजे दिवाळखोर. ज्याची संपत्ती कमी आहे त्या तुलनेत त्याची लॅबिलिटी जास्त आहे, म्हणजेच देणी जास्त आहे, अशा व्यक्तीला इन्सॉल्वंट पर्सन असं म्हणतात. त्यानंतर ट्रेडिंग कन्सर्न, अ बिझनेस कन्सर्न एस्टॅब्लिश विथ अन ऑब्जेक्ट ऑफ अर्निंग प्रॉफिट बाय सेलिंग गुड्स इज नोन ॲज ट्रेडिंग कन्सर्न. नफा कमविण्याच्या उद्देशाने स्थापन झालेली एखादी संस्था किंवा कंपनी जी वस्तूच्या विक्रीमधून प्रॉफिट कमवण्याचा हेतू ठेवते, अशा संस्थेला ट्रेडिंग कन्सर्न असे म्हणतात. नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न, इट इज अन ऑर्गनायझेशन नॉट एस्टॅब्लिश फॉर मेकिंग प्रॉफिट बट फॉर रेंडरिंग सर्व्हिसेस टू द सोसायटी. ज्या संघटनेचा हेतू नफा कमवणे नसून समाजाला सेवा पुरवणे हा असतो, अशा संस्थेला नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न असे म्हणतात. यानंतर आहे गुडविल. गुडविल इज द रेपुटेशन ऑफ बिझनेस एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ मनी. व्यवसायाच्या नावलौकिकाचं पैशातील मूल्य म्हणजे गुडविल होय. त्यानंतर आहे प्रॉफिट. व्हेन द सेलिंग प्राइस ऑफ गुड्स इज मोर दॅन द कॉस्ट प्राइस इट इज अ प्रॉफिट. प्रॉफिट इन्क्रीजेस द कॅपिटल ऑफ बिझनेस. वस्तूच्या खरेदी किमतीपेक्षा जर त्याची विक्री किंमत अधिक असेल तर त्याला प्रॉफिट असे म्हणतात आणि या प्रॉफिटमुळे व्यवसायाच्या कॅपिटलमध्ये वाढ होत असते. त्यानंतर आहे लॉस. व्हेन कॉस्ट प्राइस ऑफ गुड्स इज मोर दॅन इट्स सेलिंग प्राइस इट इज अ लॉस. लॉस डिक्रीजेस द कॅपिटल ऑफ बिझनेस. वस्तूच्या विक्री किमतीपेक्षा जर खरेदी किंमत अधिक असेल तर त्याला लॉस असे म्हणतात. लॉसमुळे कॅपिटल डिक्रीजेस म्हणजेच कॅपिटल कमी होत असते. पुढील कन्सेप्ट आहे इन्कम. इट इज रेव्हेन्यू अरायझिंग ॲज रिझल्ट ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन. याचा अर्थ असा, रोजच्या व्यवहारातून व्यवसायाला जे पैसे मिळतात त्याला इन्कम असे म्हणता येईल. पुढील कन्सेप्ट आहे रेव्हेन्यू. इट इज इन्कम दॅट अ बिझनेस हॅज फ्रॉम इट्स नॉर्मल बिझनेस ॲक्टिव्हिटीज, युजली फ्रॉम द सेल ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस टू कस्टमर. रेव्हेन्यू हा देखील एक इन्कमचाच प्रकार आहे, परंतु यामध्ये आपण जो व्यवसाय करतो आहे त्या वस्तूच्या विक्रीमधून आपल्याला जो इन्कम मिळतो त्याला रेव्हेन्यू असं म्हणावं. यानंतर आहे असेट. एनी फिजिकल थिंग ऑर राईट ओन दॅट हॅज अ मॉनेटरी व्हॅल्यू इज कॉल्ड ॲज ॲन असेट. व्यवसायाच्या मालकीची व व्यवसायास उपयोगात येणारी सर्व प्रकारची संपत्ती म्हणजेच त्या व्यवसायाची असेट होय. यानंतर फिक्स असेट किंवा नॉन करंट असेट. द असेट विच गिव्ह लॉंग टर्म बेनिफिट टू द बिझनेस आर नोन ॲज फिक्स असेट. जी संपत्ती व्यवसायामध्ये दीर्घकाळ उपयोगात येते अशा संपत्तीला फिक्स असेट असे म्हणतात. करंट असेट. असेट विच आर हेल्ड in the business for the operating year and can be converted into cash very easily are called as current asset. जी असेट व्यवसायामध्ये अल्प कालावधीसाठी असते व ज्या असेटचे लवकरात लवकर कॅशमध्ये आपल्याला रूपांतर करता येते अशा असेटला करंट असेट म्हणतात. फॉर एक्झाम्पल, व्यवसायाचे डेटर्स जे आहे ती करंट असेट आहे. त्यानंतर लायबिलिटीज. अमाऊंट पेएबल बाय द बिझनेस टू अदर्स इज नोन ॲज लायबिलिटी.
व्यवसायाद्वारे इतरांना देणं असलेली सर्व प्रकारची रक्कम म्हणजे लॅबिलिटी होय. त्यानंतर आहे फिक्स लॅबिलिटी. वन ऑफ द मेजर सोर्स ऑफ फंड्स इन द बिझनेस इज फिक्स लॅबिलिटी. इट मे बी in the form of capital, secured loan, long-term loan from bank and from financial institute etc. जी लॅबिलिटी व्यवसायामध्ये दीर्घ काळापर्यंत अस्तित्वात असते, लवकरात लवकर ती देण्याची गरज नसते, अशा लॅबिलिटीला फिक्स लॅबिलिटी असे म्हणतात. याची उदाहरणे व्यवसायामध्ये मालकाने दिलेले कॅपिटल तसेच वेगवेगळे प्रकारचे जे लोन्स आहे, फॉर एक्झाम्पल सेक्युअर्ड लोन, लॉंग टर्म लोन एक्सेट्रा, हे लोन हे फिक्स लॅबिलिटीची उदाहरणे आहेत. शेवटी आहे करंट लॅबिलिटी. शॉर्ट टर्म लॅबिलिटीज पेबल विदिन अ इयर आर कॉल्ड करंट लॅबिलिटी. ज्या लॅबिलिटीचं एका वर्षाच्या आत आपल्याला रिपेमेंट करावं लागतं अशा लॅबिलिटी म्हणजे करंट लॅबिलिटी होय. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद आणि अकाउंटविषयी अगदी सोप्या भाषेत शिकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.